मोगाच्या भावा बहिणींनो, अलेक्स डिमेलो, फादर अलेक्स डिमेलो आणि बिशप ऑल्विन बरेटो ह्यांनी माझे काम करूंक ना, अनाइनमेंटचे काम करूंक ना, पण त्यांना माहीत ना त्यांचे जे पूर्व 16th सेंचुरीमध्ये असलेले ते हिंदू असलेले हिंदू त्यांचे जीन त्यांना जर पळवचे असले ना तर आर्काइव ऑफिस पंजम वचात दोघांनी वचोचे ते पुरालेखा ऑफिस असा थंयसर वचोचे आणि त्यांची जीन पळोवची. म्हाका व्हडले व्हडले सांगतात अनाइनमेंट हे आसा, देवाचे हे आसा, ते आसा, आमी कॅथलीक आसा. कोण कॅथलीक ना, सगळे हिंदू असलेले. आमचो प्रॉब्लेम आसा अनाइनमेंटचो प्रॉब्लेम. त्या बायलेक रावचे नासा, मादरचोदाक रावचे ना. ही काय अलेक्स डिमेलो आणि तो बिशप मादरचोद कितें हे व्हडले देव आसात. हे हिंदू असलेले दोघा, बिशप आणि अलेक्स डिमेलो बरेटो हे सगळे हिंदू असलेले. तांकां कितें आदोक ना, म्हणजे ते आमकां फोर्सफूल करता रावचे. त्यांनी आमच्या लोकांक भडकोवचे ना. आमच्या लोकांक सगळी जी लोकां असतात तांकां हेल्प करूचे. आमच्या लोकांक बरे बरे एज्युकेशन दिवचे. आमच्या लोकांक हे 3 करोडचे का ना बिशप हाऊस बांदता. कित्याक जाय तुका? तुका व्हडलो देव आसाय, किंग आसाय. कितें आसाय तू बिशप ऑल्विन? कितें आसाय तू? तुका व्हडलो देव आसाय. तुका जर आमच्या लोकांक हेल्प करूचे आसा तर तुमच्या सगळ्यांच्या घरात वच, सगळ्यांच्या घरात वच. तू तिकडे वच, सगळ्यांच्या घरात वच आणि सगळ्यांचा प्रॉब्लेम समजून घे. कोणाच्या घरात खाऊक मिळत ना, कोणाच्या घरात एज्युकेशन ना. आमची लोकां ओपन कॅटेगरीमध्ये असतात. कित्याक ओपन कॅटेगरीमध्ये असतात? तुम्ही प्रिस्ट, बिशप आणि हे लोकांनी का ना आमकां ओपन कॅटेगरी. आमची कास्ट म्हणजे रोमन कॅथलीक कास्ट आसता. कितें जो प्रोफेशन आसा, जे तुम्ही काम करतात, लायव्हलीहूड, त्याचे प्रोफेशन रोमन कॅथलीक आसा आणि रिलीजन ख्रिश्चन. ओके, ती तुम्ही आमची कास्ट काढून टाकली आणि आमकां का ना ओपन कॅटेगरीमध्ये धाडले. ओपन कॅटेगरीमध्ये धाडले तरी ओके असा, काय प्रॉब्लेम ना. पण तुम्ही आमच्या लोकांक डेव्हलपमेंटसाठी स्कूल, कॉलेजीस, युनिव्हर्सिटी बनयले, पण आमच्या लोकांना ॲडमिशन मिळत ना. स्कूलाक ॲडमिशन मिळूसाठी भीक मागूची लागता. सेंट जोसेफ स्कूल कोल्हापूर, होली क्रॉस कोल्हापूर, डॉन बॉस्को पुणे, हे सर तुम्ही आमचे कॅथलिक लोक बसतात ना, त्याला भीक मागूची पडता. भीक आमकां ॲडमिशन द्यात. मागीर फादर म्हणता तुझे कॉन्ट्रिब्युशन कितें आसा चर्चसाठी, तुझे कॉन्ट्रिब्युशन कम्युनिटीसाठी कितें आसा आणि कितें आसा, हे आसा. आमकां ब्लॅकमेल करतात आणि बाकी लोकांक ना बाकी लोकांक ना ॲडमिशन दितात, आमकां दाबयतात. बिशप ऑल्विन बरेटो, समजून घे. तू 3 करोडचे का नाही बिशप हाऊस बांधलंय, चुकीचे असा. आमच्या लोकांक तुवें कितें करूंक जाय, एज्युकेशन दी. आमची लोकां सांगतना तुमकां का ना अशी डोनेशन दितले का ना, तुझे उबे सगळे उबे राहतले सगळे. आमच्या लोकांक तू हे करताय वे. तू कितें आसाय म्हाका माहिता. अलेक्स डिमेलो कितें आसा म्हाका माहिता. त्यांचे पूर्वेज जर पळयले का ना सगळे हिंदू आसात. तुका खरेंच पळोवंक जाय तर हांव तुका घेवन वचता आर्काइव ऑफिस पेंजेम. आमकां रूल सांगताय, अनाइनमेंटचे रूल आमकां सांगताय. तू कितें आसाय. हायसर कोण कॅथलीक नसलेले इंडियामध्ये तुका सांगता. कॅथलीक म्हणून सांगतात तुमकां. आणि आमच्या लोकांक प्रॉब्लेम करताय. अनाइनमेंटसाठी रुल्स रेग्युलेशन लावतात. तुम्ही कितें करतात? अलेक्स डिमेलो तुम्ही कितें करता आमकां माहिता. आणि ऑल्विन बरेटो कितें करता आमकां माहिता. आमी उलयत ना. ऑल्विन बरेटो बिशप आसा ना, त्याने कितें कितें केला म्हाका माहिता. उलयत ना. उलयले तर लुईस बेकार आसा. म्हणजे आमच्या कम्युनिटीच्या आगेन्स्ट उलयले तो लुईस बेकार आसा, अशें आसा. फादरांच्या सिस्टरांच्या उलोवचें ना, चुकीचें आसा. तुम्ही आमच्या लोकांसाठी का ना डेव्हलपमेंटसाठी तुम्ही कितें काम करात. तुम्ही कॉलेज खोलतात, हे खोलतात, आमच्या लोकांक ॲडमिशन मिळत ना. आमचे लोक वयर सरत नात. झाडू पोचा मारतात. लज दिसूंक जाय तुमकां. आमची लोकां दुबय कोविड वचत झाडू पोचा मारतात.
तुमच्याकडे एज्युकेशन व्हडले व्हडले एज्युकेशन असतात. कोणासाठी केल्यात तुम्ही? कोणासाठी केल्यात? ते मदरसा खोललेले असतात ना ह्यांनी आपले जे मुस्लिम लोकांनी, ते त्यांच्या लोकांसाठी केल्यात. तुम्ही कोणासाठी करतात? तुमका जायत लोकांची कम्युनिटी हे करू जाय ते करू जाय. आमच्या लोकांची तुम्ही चांगले करात. तुमका का ना असे डोनेशन दिले का नाही विचारू नका तुम्ही. हे चुकीचे असतात तुमका सांगता. हा खुल्ले आम बोलयता, खुल्ले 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 आम. बिशप ऑल्विन बरेटो, अलेक्स डिमेलो, तुम्ही लोकांकी का ना चर्चच्या नियमात फसवू नकात. तुमची वाट लागतील तुमका सांगता. एक दिवस तुमची वाट लागतील. तुम्ही असे करतात ना, लोकांना त्रास देतात ना. तुमचे नियम का खोटे नियम असतात ते अनाइनमेंटचे, कोर्टाचे नियम, स्टेट लॉ तुम्ही मानत नात. लोकांकी का ना तुम्ही त्रासात घालतात, 2-2 वर्षाला लायतात आणि लोकांकी देव देव म्हणून सांगतात. तुम्ही किती करतात माका माहिता. तुम्ही किती करतात माका माहिता. पण उलयत ना उलेलो का ना कोणी कोणी प्रेग्नेंट केलेली असा चढवांकी ते माका माहिता. फादरींनी हा उलयत ना उलयले का ना सगळे आग लागतली. तुमका आता सांगता तुमचे नियम चढत. अलेक्स डिमेलो, तू हिंदू असाय, हिंदू असाय. तुझे पूर्वज पडे हिंदू असाय. तुझे चर्चने म्हणे रोम तुझे चांगले जीन जर पळले का ना अलेक्स डिमेलो, जीन तुझे पळले का नाही, तू इंडियन असाय. तू हे जर जेरुझलेममध्ये कोण कॅथलिक नात. ती जिजस क्राइस्ट कोण मानत नात. कित्याक मानत ना ते माका माहिता. तुम्ही का लोकांनी भुलयतात, देवाच्या नाव भुलयतात, लोकांची कामं करत नात. माका सांगा तुम्ही कित्याक करत नाही. तुम्ही माका माहित आहे सगळे. उलयत नाव उलयले तर सगळी आग लागतील तुमका सांगता. गोव्याक आग लागतील. गोव्याक एक जर हांवें माका ना हांव का ना आर्काय ऑफिसमध्ये एक जर कागद हाडलो, गोव्याक आग लागतील. पुरे इंडियात आग लागतील तुमका सांगता. लोकांनी त्रास करता अनाइनमेंटसाठी त्रास करता. तुम्ही बाप असा. तुम्ही काय जज असाय. तुम्ही काय तू काय होडलो जज असाय. हरामखोर अलेक्स डिमेलो जज असाय. तू स्टेट लॉ इंडियाचे लॉ मानतात. तू तो जेरुझलेमचे सांगताय माका. तू कोण असाय. तू हिंदू असाय अलेक्स डिमेलो.